हॅलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. मॅथ्स पार्ट 2 चा आज आपण फर्स्ट चॅप्टर चालू करत आहोत, कॉम्प्लेक्स नंबर. कॉम्प्लेक्स नंबर पाहण्याआधी आपण समजून घेऊयात इमॅजिनरी नंबर काय असतो. नंबरचे दोन टाइप्स आहेत. मेन नंबरचे दोन टाइप्स आहेत. एक आहे रिअल नंबर आणि दुसरा आहे इमॅजिनरी नंबर. रिअल नंबरचे परत दोन टाइप्स, रॅशनल नंबर आणि इररॅशनल नंबर. रॅशनल नंबर म्हणजे त्याच्यामध्ये इंटिजर येणार, त्याच्यामध्ये नॅचरल नंबर येणार, त्याच्यामध्ये होल नंबर येणार, जे काय असेल ते रॅशनल नंबर. इररॅशनल नंबर म्हणजे असा नंबर, सपोज मी जर रूटमध्ये 2 लिहिलं तर 2 ची व्हॅल्यू, रूट 2 ची व्हॅल्यू 1.41 आपण अशी लिहितो, पण ती 1.41 एवढी मर्यादित नाहीये, ती पुढे कंटिन्युअसली येतच राहते. किंवा पायची व्हॅल्यू 3.14 नाहीये, पुढे कंटिन्युअसली डिजिट येतच राहतात. मग अशा नंबरला आपण इररॅशनल नंबर म्हणतो. मग राहिला नंबरचा दुसरा पार्ट कोणता? इमॅजिनरी नंबर. इमॅजिनरी नंबर रूट 2, पण तो 2 मायनस आहे. रूटमध्ये -2 हा इमॅजिनरी नंबर आहे. म्हणजे रूटमध्ये जर काही मायनस असेल तर तो जो नंबर असतो दॅट इज कॉल्ड ॲज इमॅजिनरी नंबर. मग ह्या रूट 2ला मी असं लिहू शकतो, रूट 2 इंटू रूटमध्ये -1. मायनस रूट 2ला मी असं लिहिलं, रूट 2 इंटू रूटमध्ये -1. मग हा -1 रूटमध्ये -1 असतो ना, त्यालाच म्हणतो मी आय, इमॅजिनरी पार्ट्स. मग आय म्हणजे काय? आय म्हणजे रूटमध्ये -1. ह्या -√2ला मी कसं लिहिलं, रूट 2 इंटू रूटमध्ये -1, मायनस रूटमध्ये -1 म्हणजेच आय. म्हणजेच रूट -2लाच मी कसं लिहू शकतो, रूट 2 इंटू आय. जर असा जर नंबर असेल एखादा रूटमध्ये 9i -9i, तर याला मी कसं लिहू शकतो, रूटमध्ये 9 इंटू रूटमध्ये -1, आय नाही सॉरी -9. एक असा नंबर आहे रूटमध्ये -9, तर त्या रूटमध्ये -9ला मी कसं लिहू शकतो, रूटमध्ये 9 इंटू रूटमध्ये -1 म्हणजेच रूटमध्ये -9. मग रूट 9 हा जो पार्ट्स असतो त्यालाच म्हणतो आपण आय. आय म्हणजेच काय, रूटमध्ये -1. मग हा जो नंबर आहेत ना त्याला आपण म्हणतो इमॅजिनरी नंबर. रूटमध्ये जर मायनसमध्ये एखादा नंबर असेल तर तो जो नंबर असतो दॅट इज कॉल्ड ॲज इमॅजिनरी नंबर. ओके, ठीक आहे. इमॅजिनरी नंबर म्हणजे काय आपण ते पाहिलं. आत्ता आपल्याला पाहायचं आहे कॉम्प्लेक्स नंबर, कारण आपल्या चॅप्टरचं नावच आहे कॉम्प्लेक्स नंबर. मग कॉम्प्लेक्स नंबर z इज इक्वल a प्लस बी आय. असा नंबर जो a प्लस बी आय या फॉर्मॅटमध्ये असतो त्याला म्हणतो मी कॉम्प्लेक्स नंबर. म्हणजे एक जर एक्झाम्पल घ्यायचं म्हणलं तर 2 + 3i हा जो नंबर आहे ना याला मी म्हणणार कॉम्प्लेक्स नंबर. ठीक आहे, 2 + 3i हा कॉम्प्लेक्स नंबर आहे. इथं a आणि b हे काय असणार आहे, रिअल नंबर असणार आहे. आणि हा जो i असणार आहे, हा i काय असणार, रूटमध्ये -1. मग ह्या 2 + 3i मध्ये a झाला 2 आणि b झाला 3. मग हा एक कॉम्प्लेक्स नंबर आहे. दुसरं एक कॉम्प्लेक्स नंबरचं एक्झाम्पल 5 - 3i हा आहे आपल्या कोणत्या फॉर्मॅटमध्ये आहे, a प्लस बी आय. मग ह्याच्यामध्ये a झाला 5 झाला आणि b झाला -3. मग हा पण आपला एक काय कॉम्प्लेक्स नंबर आहे आणि हा पण कॉम्प्लेक्स नंबर आहे. मी जर नुसतं असं लिहिलं 2i तर हा पण एक कॉम्प्लेक्स नंबर आहे, कारण ह्याच्याबरोबर मी असा लिहू शकतो 0 + 2i. ह्याच्यामध्ये a 0 असणार आणि b 2 असणार. ठीक आहे. मग कॉम्प्लेक्स नंबरचा फॉर्मॅट काय आहे, a प्लस बी आय या फॉर्मॅटमध्ये जो नंबर असतो दॅट इज कॉल्ड ॲज कॉम्प्लेक्स नंबर. मग आपण आता कॉम्प्लेक्स नंबरची डेफिनेशन लिहूयात. कॉम्प्लेक्स नंबर, the number of the form
ए प्लस बी आय, एखादा नंबर ए प्लस बी आय या फॉर्मॅटमध्ये असेल तर दॅट इज कॉल्ड एज कॉम्प्लेक्स नंबर. नंबर ऑफ द फॉर्म ए प्लस बी आय फेअर ए बी बिलॉंग्स टू आर. आर म्हणजे रिअल नंबर, ते काय असणार आहे, रिअल नंबर. अँड आय, आय म्हणजेच काय असणार, रूटमध्ये -1 म्हणजेच आय स्क्वेअर इज इक्वल टू -1. आय इज इक्वल टू रूटमध्ये -1 तर आय स्क्वेअर इज इक्वल टू -1. कॉल्ड ॲज complex number and which is denoted by z is equal to a plus bi. कॉम्प्लेक्स नंबर डिनोट कशाने करतो, z इज इक्वल टू a प्लस bi ने. ही झाली आपली साधी सिंपल डेफिनेशन कॉम्प्लेक्स नंबरची. द नंबर ऑफ द फॉर्म a प्लस bi फिर a एंड b बिलोंग्स टू रियल नंबर and I is equal to root मध्ये -1, I square is equal to -1 called as complex number denoted by z is equal to a plus bi. आता एखादा जर मी कॉम्प्लेक्स नंबर घेतला ना z is equal to a plus bi, ह्याच्यामध्ये हा जो पार्ट्स असतो ना तो रियल पार्ट्स असतो. म्हणजे रियल पार्ट्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर इज इक्वल टू ए. हा जो पार्ट्स असतो कॉल्ड ॲज रियल पार्ट्स. अँड हा जो बी असणार आहे ना त्याला इमॅजिनरी पार्ट्स म्हणतो. मग इमॅजिनरी पार्ट्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर झेड इज इक्वल टू बी. रियल पार्ट्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर इज ए आणि इमॅजिनरी पार्ट्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर बी. म्हणजे मी जर असा एक कॉम्प्लेक्स नंबर लिहिला z इज इक्वल टू 2 - 3i तर ह्याच्यातला रिअल पार्ट्स म्हणजे z म्हणजे रिअल पार्ट्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर म्हणजेच a विच इज इक्वल टू 2 आणि इमॅजिनरी पार्ट्स ऑफ कॉम्प्लेक्स नंबर z म्हणजेच b इज इक्वल टू -3. अंडरस्टँड. ठीक आहे. कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे काय ते आता आपण पाहिलं. व्हॉट इज मीन बाय कॉम्प्लेक्स नंबर. कॉम्प्लेक्स नंबरची डेफिनेशन, त्याच्यामधला रिअल पार्ट्स असेल, त्याच्यामधला इमॅजिनरी पार्ट्स असेल, हे आता आपण पाहिलं. पुढे आपण पाहूयात नेक्स्ट पॉइंट आहे अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. अल्जेब्रा ऑफ कॉम्प्लेक्स नंबर मग त्याच्यामध्ये आहे इक्वॅलिटी. इक्वॅलिटी सेकंड आहे एक इक्वॅलिटी. सेकंड ॲडिशन ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. थर्ड सबट्रॅक्शन. फोर्थ मल्टिप्लिकेशन. ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला हे सगळे ऑपरेशन करायचे आहेत. इक्वॅलिटी असेल, ॲडिशन असेल, सबट्रॅक्शन असेल, मल्टिप्लिकेशन असेल. मग इक्वॅलिटी म्हणजे काय, एखादा कॉम्प्लेक्स नंबर दिलाय z इज इक्वल टू 2 + 3i. ठीक आहे. मग याची जर मी कंपॅरिझन केली a प्लस बी आयशी जर कंपॅरिझन केली तर 2 + 3i इज इक्वल टू a प्लस बी आय. तर रिअल पार्ट्सची कंपेअर केला म्हणजेच a इज इक्वल टू 2 आणि b इज इक्वल टू 3. म्हणजे हा एक कॉम्प्लेक्स नंबर आहे आणि हा कॉम्प्लेक्स नंबर आहे, पण हा कशाच्या फॉर्मॅटमध्ये, कॉन्स्टंटच्या फॉर्मॅटमध्ये a आणि b. तर त्यांना मी जर इक्वल केले तर रिअल पार्ट्सची इक्वल केला म्हणजे a इज इक्वल टू 2 आणि b इज इक्वल टू 3. इमॅजिनरी पार्ट्सची इक्वल केला, याला म्हणतो इक्वॅलिटी. ॲडिशन म्हणजे एखादा कॉम्प्लेक्स नंबर आहे z इज इक्वल टू 2 - 3i आणि दुसरा आहे z इज इक्वल टू 5 + 2i. हे दोन कॉम्प्लेक्स नंबर आहे आणि तुम्हाला याची जर ॲडिशन करायला सांगितली तर आपण ॲडिशन अशी करणार 2 - 3i प्लस 5 + 2i म्हणजेच 2 - 3i प्लस 5 + 2i. ॲडिशन करताना रिअल पार्टची ॲडिशन करायची म्हणजेच 2 + 5 म्हणजे 7.
इमॅजिनरी पार्टची ॲडिशन करायची म्हणजेच -3i + 2i म्हणजेच i. ठीक आहे. सेम सबट्रॅक्शन एखादा कॉम्प्लेक्स नंबर आहे कोणता 2i + 4 असं लिहूया 4 + 2i. दुसरा कॉम्प्लेक्स नंबर आहे z = 6 - i. सबट्रॅक्शन करायची तर मी काय करतो 4 + 2i -6 - i. दोन टर्म आहे त्यामुळे ब्रॅकेट टाकला, ब्रॅकेट ओपन केला, आतले साइन चेंज म्हणजेच 4 + 2i -6 + i. मग 4 - 6 - 2 रिअल पार्ट्सची कंपेअर केला, सबट्रॅक्ट केला 4 - 6 - 2 2i + i + 3i. मग ही झाली याची सबट्रॅक्शन. मल्टिप्लिकेशन पाहण्याआधी आपण स्केलर मल्टिप्लिकेशन पाहूयात. स्केलर मल्टिप्लिकेशन म्हणजे एखाद्या कॉम्प्लेक्स नंबरला मी जर एखाद्या स्केलरनी म्हणजे नंबरनी जर मल्टिप्लाय केलं तर काय होतं. मग एखादा कॉम्प्लेक्स नंबर आहे काय 2 + 3i, याला जर मी मल्टिप्लाय केलं 2 ने तर तो कॉम्प्लेक्स नंबर काय होणार 2 * 2 = 4 + 6i. म्हणजे तो एखाद्या कॉम्प्लेक्स नंबरला मी जर एखाद्या स्केलरनी मल्टिप्लाय केलं तर त्या कॉम्प्लेक्स नंबरचा रिअल पार्ट्स आणि इमॅजिनरी पार्ट्स त्या टाइम्सने वाढतो ज्याने त्याला मल्टिप्लाय केले. 2 ने केलं तर 2 * 2 = 4 आणि 2 ने केलं तर 2 × 3 = 6i. हे झालं स्केलर मल्टिप्लिकेशन. पुढे आहे कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. म्हणजे एखादा जर कॉम्प्लेक्स नंबर आपल्याला दिलाय 2 + 3i तर याचा कॉन्जुगेट म्हणजे त्या कॉम्प्लेक्समध्ये जो इमॅजिनरी पार्ट्स आहे त्याचे साइन चेंज करायचे. मग 2 + 3i याचा कॉन्जुगेट असणार 2 - 3i. सेकंड असं जर एक्झाम्पल असेल 2i - 3 तर याचा कॉन्जुगेट असणार आहे जो इमॅजिनरी पार्ट्स आहे त्याचं साइन चेंज करायचं. 2i चं साइन -2i आणि -3 ॲज इट इज. नुसता असाच आहे 3i तर याचा कॉन्जुगेट असणार आहे -3i. ओके. कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर म्हणजे एखादा जर कॉम्प्लेक्स नंबर दिला असेल तर त्याचा कॉन्जुगेट म्हणजेच त्याचं साइन त्या कॉम्प्लेक्स नंबरच्या इमॅजिनरी पार्टचं साइन चेंज करणार आपण. मल्टिप्लिकेशन एखादा कॉम्प्लेक्स नंबर आहे 2 + 3i याला मल्टिप्लाय करूयात. कशाने मल्टिप्लाय करूयात 3 - 4i ने मल्टिप्लाय करूयात. मल्टिप्लाय कसं करणार कॉम्प्लेक्स नंबरमध्ये या ब्रॅकेटने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करणार म्हणजे 2 ने 3 ला केलं 2 × 3 = 6. 2 ने -4i ला केलं म्हणजेच -8i. 3i × 3 + 9i. 3i × -4i 3 × 4 ± -3 × 4 = 12 आणि i². i × i². पहिल्यांदा 2 ने ह्या ब्रॅकेटला मल्टिप्लाय केलं 2 × 3 = 6. 2 × -4 - 8i. 3 × 3 9i आणि 3 × 4 = 12 i × i². पण आपल्याला माहिती आहे i = रूटमध्ये -1 मग i² = -1. मग इथं काय करतो 6 - 8i + 9i - 12 i² म्हणजेच -1. मग 6 - 8i + 9i - +12 मग 6 + 12 18 -8i + 9i + i. अशा पद्धतीने आपण मल्टिप्लिकेशन करतो कॉम्प्लेक्स नंबरचं. पण जर मल्टिप्लिकेशन केलं मी कुणाचं कॉम्प्लेक्स नंबर आणि त्याच्या कॉन्जुगेटचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर होतं काय पहा. कॉम्प्लेक्स नंबर आणि त्याच्या कॉन्जुगेटचं मल्टिप्लिकेशन करतो म्हणजेच 2 + i याचा कॉन्जुगेट काय 2 - i. इमॅजिनरी पार्टचं साइन चेंज होणार रब करतो. तर याचं मल्टिप्लिकेशन केल्यावर काय होतं 2 × 2 = 4
2 इंटू मायनस आय मायनस 2i, आय इंटू 2 प्लस 2i, आय इंटू मायनस आय मायनस आय स्क्वेअर प्लस मायनस मायनस आय इंटू आय, आय स्क्वेअर. मग मायनस 2i प्लस 2i कॅन्सल, 4 मायनस आय स्क्वेअर म्हणजेच काय मायनस 1. हा मायनस 1 कसा आला, कारण आपल्याला माहिती आहे आय इज इक्वल टू रूटमध्ये मायनस 1, मग आय स्क्वेअर म्हणजेच मायनस 1. मग मायनस मायनस प्लस 4 प्लस 1 इज इक्वल टू 5. जर एखाद्या कॉम्प्लेक्स नंबरचं आणि त्याच्या कॉन्ज्युगेटचं जर एकमेकाशी मल्टिप्लिकेशन केलं तर येणारा नंबर रिअल नंबर असतो. हा 5 काय आहे, रिअल नंबर. एखाद्या कॉम्प्लेक्स नंबरचं आणि त्याच्या कॉन्ज्युगेटचं जर मल्टिप्लिकेशन केलं तर येणारा नंबर हा रिअल नंबर मिळतो, हे लक्षात ठेवा. ओके. नेक्स्ट पॉइंट आहे पॉवर ऑफ आय. पॉवर ऑफ आय, पॉवर ऑफ आय, आयची पॉवर. यू शुड नो आय इज इक्वल टू रूटमध्ये मायनस 1. आय इज इक्वल टू रूटमध्ये मायनस 1 लक्षात ठेवणार. आय स्क्वेअर म्हणजेच त्याचा स्क्वेअर म्हणजेच काय मायनस 1. मग आय रेस टू 3 काय असणार, आय रेस टू 3 असणार आय स्क्वेअर इंटू आय, बरोबर ना. आय क्यूब म्हणजे आय स्क्वेअर आणि आय रेस टू 1. मग ह्याचं काय होणार, आय रेस टू 2 आणि आय रेस टू 1 म्हणजेच आय रेस टू 3. पण आय स्क्वेअर म्हणजे माहिती आहे आपल्याला मायनस 1 आणि हा पुढचा आय म्हणजेच काय मायनस आय, लक्षात ठेवायचं. आयची पॉवर क्यूब, आय क्यूब म्हणजेच मायनस आय. मग आय रेस टू 4 म्हणजेच काय आय स्क्वेअर इंटू आय स्क्वेअर, आय स्क्वेअर म्हणजेच मायनस 1, आय स्क्वेअर म्हणजेच मायनस 1, मायनस मायनस प्लस. हे 4 रिझल्ट तुम्ही लक्षात ठेवायचे. आय इज इक्वल टू रूटमध्ये मायनस 1, आय स्क्वेअर इज इक्वल टू मायनस 1, आय क्यूब इज इक्वल टू मायनस आय आणि आय रेस टू 4 म्हणजे 1. हे जर तुम्हाला माहिती असेल ना तर तुम्ही कोणत्याही आयची पॉवर काही असू द्या त्याची व्हॅल्यू फाइंड करू शकता. म्हणजे तुम्हाला जर आता आय रेस टू जर 8 दिलं ना, आय रेस टू 8, तर पहा ह्या आय रेस टू 8 ला मी कसं लिहू शकतो, आय रेस टू 4 रेस टू 2. 4 टू चा 8 ना. मग आय रेस टू 4 म्हणजे काय 1 आणि 1 चा स्क्वेअर म्हणजेच काय असणार 1. आय रेस टू 24 दिलं तर याला कसं लिहू शकता तुम्ही, 4 च्या पॉवर मध्ये लिहायचं म्हणजे आय रेस टू 4 रेस टू 6, 6 4 चा 24 म्हणजेच आय रेस टू 4 1, 1 ची पॉवर 6 म्हणजेच 1. सपोज आय रेस टू 9 लिहिलं, आय रेस टू 9, तर याला कसं लिहू शकता तुम्ही, आय रेस टू असं लिहूयात, आय रेस टू 4 2 आणि राहिलं काय आय रेस टू 8 झाले, किंवा असं लिहूयात, समजून घ्या. आय रेस टू 9 ला मी असं लिहू शकतो आय रेस टू 8 इंटू आय रेस टू 1. आय रेस टू 9 लाच मी असं लिहिलं आय रेस टू 8 इंटू आय रेस टू 1, आय रेस टू 8 प्लस 1 आय रेस टू 9. मग आय रेस टू 8 म्हणजेच काय आय रेस टू 4 2 आणि हा आय रेस टू 1. आय रेस टू 4 म्हणजेच काय 1 त्याचा स्क्वेअर इंटू आय म्हणजेच काय आय 1 चा स्क्वेअर 1 इंटू आय म्हणजेच काय आय. आय रेस टू 9 आय. आय रेस टू 25 घेऊयात. आय रेस टू 25 ला कसं लिहू शकतो, 4 ने डिवाइड करायचं 25 ला, 4 6 चा 24 म्हणजे आय रेस टू 24 आणि आय रेस टू 1. मग आय रेस टू 24 ला 4 च्या पॉवर मध्ये लिहायचं आय रेस टू 4 रेस टू 6 इंटू आय रेस टू 1. आय रेस टू 4 म्हणजेच काय 1, आय रेस टू 6 इंटू राहिला काय आय, मग आय रेस टू 6 म्हणजेच 1 आणि हा आय म्हणजेच काय आय. ओके. सपोज असं जर असेल आय रेस टू
49 ने आपण 50 घेऊयात, आय रेस टू 50. तर याला कसं लिहू शकतो? 50च्या आसपासचा नंबर कोणता आहे ज्याला 4 ने डिवाइड होतं? आय रेस टू 48 इंटू आय रेस टू 1, सॉरी 2 राहणार होता. आय रेस टू 48 आय रेस टू 2 म्हणजेच आय रेस टू 50. ह्या 48ला आपण स्प्लिट करूयात, म्हणजे आय रेस टू 4 रेस टू आय रेस टू 12 इंटू आय रेस टू 2. आय रेस टू 4 म्हणजेच 1, त्याचा पॉवर 12 इंटू आय स्क्वेअर, 1 ची पॉवर 12 म्हणजेच 1 आणि आय स्क्वेअर, आणि आय स्क्वेअर म्हणजे माहिती असतं आपल्याला -1. ठीक आहे. सपोज आय रेस टू ते दिसतंय, नाही दिसत, हे रब करतो. आय रेस टू 50 काय आला? आय रेस टू 50, आय रेस टू 50 ला असं लिहू शकतो, आय रेस टू 48 आय रेस टू 2, म्हणजेच हा आला आय रेस टू 48 ला मी असं लिहिलं, आय रेस टू 4 रेस टू 12 आणि हा आय रेस टू 2. आय रेस टू 4 म्हणजेच 1, 1 ची पॉवर 12 इंटू आय स्क्वेअर, आय रेस टू 12 म्हणजेच 1 आणि आय स्क्वेअर म्हणजेच -1 म्हणजेच -1. आय रेस टू 50 आला -1. आय रेस टू 11 आहे, तर याला कसं लिहिणार? आय रेस टू 8 म्हणजे 11ला डिवाइड होणारा 4चा मागचा नंबर कोणता? 8 इंटू आय रेस टू 3. आय रेस टू 8लाच मी असं लिहू शकतो, आय रेस टू 4 इंटू 2 इंटू आय रेस टू 3. आय रेस टू 4 म्हणजेच 1, 2 रेस टू 2 आणि आय रेस टू 3 म्हणजेच -i. आय रेस टू 3 म्हणजेच -i. मग 1चा स्क्वेअर 1 आणि हा -i म्हणजेच काय झालं? -i. मग आता याच्यावरून आपण एक जनरल फॉर्म्युला डिराईव्ह करूयात. काय फॉर्म्युला आहे? जर आय रेस टू 4n म्हणजे आय ची पॉवर 4च्या मल्टिप्लायर मध्ये असेल, म्हणजे 8 असेल, 24 असेल, 28 असेल, 400 असेल, काही असेल, तर त्याचा आन्सर येणार आहे 1. आय ची पॉवर 4n च्या मल्टिप्लायर मध्ये असेल पण रिमाइंडर 1 येत असेल, म्हणजेच काय? आय रेस टू 9, आय रेस टू 17, 4 ने डिवाइड होणार 16 आणि रिमाइंडर येणार 1, 4 ने डिवाइड होणार 8 आणि रिमाइंडर येणार 1. म्हणजे अशा नंबरला 4 ने डिवाइड होतं आणि रिमाइंडर 1 येतो ना, तर त्याचा आन्सर लिहिणार डायरेक्टली, रिमाइंडर जर 1 असेल तर त्याचा आन्सर लिहिणार आय. डायरेक्टली काय लिहिणार आहे? आय. आय रेस टू 4n प्लस 2 म्हणजे एखाद्या नंबरला जर मी 4 ने डिवाइड केलं आणि रिमाइंडर जर 2 येत असेल तर त्याचा आन्सर लिहिणार -1. आणि जर आय 4 ने डिवाइड केलं आणि जर रिमाइंडर 3 येत असेल तर त्याचा आन्सर लिहिणार तुम्ही -i. मग ह्याच्यात हे जर तुम्हाला माहिती असेल ना, तर कोणताही नंबर देऊ द्या तुम्हाला, आईची पॉवर काही देऊ द्या, 4 ने डिवाइड करून रिमाइंडर 1 आला, त्याचा आन्सर असणार आय. रिमाइंडर 2 आला, आन्सर असणार -1 आणि रिमाइंडर 3 आला तर आन्सर असणार आहे -i. 4 ने डिवाइड करून रिमाइंडर 3 आला -1 -i, रिमाइंडर 2 आला -1, रिमाइंडर 1 आला i आणि कंप्लीट डिवाइड होत असेल तर त्याचा आन्सर असणार आहे 1. ओके.